कोकणचो पवन. तर गुड मॉर्निंग मंडळीनो. आणि आज आम्ही चाललो कोकणात, म्हणजे आपण आता साताऱ्यात होतो पाटणमध्ये. तर आता आपण जाणार असो कोकणात. तर पाटण बस स्टँडमध्ये इलाव इथून जाणार आम्ही चिपळूणात. चिपळूणहून मग ट्रेन पकडून आम्ही जाणार असो कोकणात. चला तर आता पुढचे व्हिडिओ येणारच कोकणातले, तर नक्की बघत राहा. कोकणचो पवन. चला तर मंडळीनो, आमचा प्रवास चालू झालो पाटण ते चिपळूण. तर 1.5 ते 2 तास लागतले आमका चिपळूणात जाऊ. तर आता डायरेक्ट आपण चिपळूणात उतरल्यावरच बघूया. तर मंडळीनो, आम्ही आता पोचलो असो घाटात. ह्या घाटाचं नाव जर तुमका माहिती असत तर नक्की कमेंट करून सांगा. तर आमचा प्रवास असा ह्यो पाटण, सातारा जिल्हो, तालुका पाटण. तर पाटणवरून आम्ही चाललो आता चिपळूण डेपो, आणि चिपळूण डेपोवरून आम्ही जाणार असो रेल्वे स्टेशन. तर ह्यो घाट तुम्ही बघू शकतास, केवढं मोठं सुंदर असं घाट असा. एकदम छान वाटतं. बघू शकतास धरणं, धबधबे कसे मस्त रस्ते असून वाहतात. एक नंबर वाटतं. जरा तरी भीती पण वाटत होती, लय उंच घाट हा. या घाटाचं नाव नक्की कमेंट करा. आणि आता आपण जाणार असो कोटकामत्यात आपल्या गावात. तर आपल्या गावात जाऊन जी काही धमाल येणार असा ती व्हिडिओच्या एंड तक तुम्ही बघत राहा. व्हिडिओच्या एंडिंगला तर खूप मजा असा, म्हणजे कशी फिशिंग वगैरे आम्ही करतो, काय करतो, तर सगळं तुमका बघू गावतला. तर चला तर जाऊया आता डायरेक्ट आपण आपल्या चिपळूण डेपोत. तर मंडळीनो, चिपळूण रेल्वे स्टेशनला पोचलो आता. बघू शकतास. तर मंडळीनो, बघू शकतास तुम्ही आपला चिपळूण रेल्वे स्टेशन एक नंबर बनवलेने असा, एकदम भारी वाटता. तर आता आपण हैसून ट्रेन पकडणार असो, जी खयची मिळात ती ट्रेन. आणि त्या ट्रेनेला पोहोचणार असो आपण कणकवली स्टेशनला. आणि कणकवलीपासून आपल्याक बाईकने जायचं असा कोटकामते गाव. तर आपण आम्ही कणकवलीत इलो. खयची गाडी आहे? एंडगुंट थंड पाणी, निजामुद्दीन. खयची आहे काय माहिती. सगळे भैया लोक सगळे येत होतो. सगळं वैताग गाडी येयली आमका, गाडी असून येऊ ना. तर मंडळीनो, आम्ही येऊन पोचलो आमच्या घराडे. हे बघा, एक गाडी आणि दोन गाडी कणकवलीसून येले. जास्त काय दाखवू घ्यावला नाही, हे बॅगे असल्यामुळे. तर आता आम्ही पोचलो घरी. आता हैसूनच माशाक जायचं सगळा प्लॅनिंग चाललेलो हा. तर तुमका पुढे काय तर देखूया. गेला नाही पण बाहेर हे मळिया पण आहे. हे मळिया आहे पण आहे बघ, दगडाच्या बाजूला मळिया बघ. दगडाच्या बाजूला नाही जाऊ दे. दाखव पाच दाखव. हां, येतो आम्ही जातो आम्ही. ह्या पाण्यात करता पाहिजे होता.
हा मग मला धरतो मला चांगला धरतो आधी तेव्हा तिथं मार पाहिला ते जाग्यावर मार हा दाखव दाखव हे काढ ते बॅटरी काढ आम्ही काल हे धरलं रे ठीक आहे बेमक्याचं पोर तिकडच्या बाजून मारे की मारतो मारतो कोण आहे अरे बेमक्याचं पोर धरलं आम्ही आणि परत सोडून दिलं अरे बावडीत टाकायचं काय रे राजा बावडीत हे करता बघ ईमेल दिसतच नाही मेल करतो तेच सांगतो त्यांच्याच लक्ष द्यावा नाही पण ते दिसतात म्हणूनच जेवढे असतात तेवढे दिसतात हो मळी त्याला सांगितलं राजाकडे दे ना राजा मस्त बॅटरी करून तेरा दिसून देत हा दिसलं गौरवला दिसलं म्हणजे झालं गोर थांब हो एक मळ्या की शिंगटी शिंगटी मला कशी करायचं झाला तुमची हे आली अरे नाही नाही मी बघ मी कुठे अरे रांडेच्या मी सुकटीवरती आलो होय तुमची रांडे कोण दिसेल नको हे कुठे आहे तैमूर काय तैमूर तैमूर काय तो दिसतोय मेन माणूस मेन माणूस येतो हा फादर हो हा फादर काय इकडे वर घेऊ त्यात नको नको तिकडे घे सुरी घेऊ हा सुरी घे इथंच खेपूया थांब. फडकानी सुरी घेऊन ये खांदी पेचून काढल्यानं बघ केवढी तू फडकानी सुरी घेऊन ये उठा जरा थांबा माझी गडी आहे ती गुंडाळता काय तुम्ही बाहेर येवा हे घेतलंय वर माझी गडी मध्ये असते त्या असं थांब थांब आपण हां एवढं जरा काढ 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 वर काढ थांबतो थांब थांब पकड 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 पीळ मारू अगोदर पकड धरा धरा वळणं काप फडका फिरव वळणं काप माय का वळणं इकडनं हा काप काप पकड हा काप काय काय सुरी तुझी देव असं नाही ह्याका पण देवा थोडा कोणा दादा आपण कोणा हो काय त्याचा नाही राजा राजा ह्या घेवात आम्ही सगळ्यांना एकत्रच करतो ह्या हा असा काय करून खावा सगळे आहो ना आता पुरीन कापी कर पुरीन कट कर हे कट कर ना हे जबडा कट कर जबडा थांब थांब पण दुसऱ्याला का नाही. कसा धरतो तू वर धर ना सुरी चांगली ठेवायची एक हाव सुरीमध्ये एक खाली गेले सुरी ना तुम्ही काढशाल मी माझी गरी बघू खायची तुटलेली हा आणि गुटाळून घेऊन ये घरी हा ही ना हा चला काढलीस दाखव दाखव थांब दाखव सरळ दाखव बॅटरी सरळ दाखव हो बाबा ठेव ना ठेव ना गौऱ्या तू एक काम करतो बॅटरी म्हणा मी मागचे नीट करतो करा तू नाही करत असं नीट हा तू नाही करता तुम्हाला करा तसं काय
मी बसतो जवळ तांबाखू म्हणून देतो जरा हा ही तल्ली व बाया बाया तल्ली माझी भाई घ्यायला तसं नाही घे ना खावतीवर भाई घ्यायला तसं अरे हे पाणी नाही रे ती लय मस्त होतं रे अरे मी कापलाय बघ कसं झालं तो इकडं त्या बाजून कापलं म्हणजे त्याला पोट काढून घेतो मी. हे सगळं मी धुवून आणलाय हे मला काय करता विकी थांबतो करूया नाही दोन मिनिट धुवून आणलाय करूया म्हणजे मला द्या तो त्यांना संपवलं आपण कसं आलं रे एक नंबर गौरवने अजून काय माशाला हात घातला नाही कुर्ल्याच खाणार आहे कुर्ल्या कसं आलंय तिचं जेवण झालंय तरी मासा खाते यशवी बोल छान झालंय एक नंबर मस्त चल जेवायला या. हा